आजची आपली रेसिपी आहे गुलाब जामुन। त्यासाठी मी इथे 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण एक मोठी वाटी साखर टाकणार आहोत आणि ही साखर आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायची आहे। हे बघा, आपली साखर आता इथे विरघळलेली आहे आणि आता आपल्याला हे पाणी अर्ध होईपर्यंत त्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे। आता आपण गुलाबजामुन बनवायची तयारी करूयात। त्यासाठी मी इथे एक रेडीमेड गुलाबजामुन मिक्सचं पॅकेट घेतलेलं आहे। यात आपण दूध टाकून त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। दूध अगदी थोडं थोडं टाकायचं आणि याचा गोळा तयार करायचा। एकदम सगळं दूध टाकायचं नाही। आपल्याला या पिठाचा छान मऊसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। हे बघा, आता आपलं पीठ इथे छान असं मऊन झालेलं आहे। त्याचे आपण छोटे छोटेसे गोळे करून घेऊयात। अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेऊयात। आपला गुलाबजामुनसाठीचा पाक इथे तयार झालेला आहे। आपण त्यामध्ये अर्धा चमचा किंवा पाव चमचा वेलचीची पूड घालणार आहोत आणि ती छान असे त्यात मिक्स करून घ्यायची। त्यानंतर मी इथे कढईत गुलाबजामुन तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे। तेल हे मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की त्यामध्ये आपण आपले गुलाबजामुन हळूहळू सोडायचे आणि तेही मीडियम गॅसवरच आपल्याला लालसर होईपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत। आपले गुलाबजामुन आता इथे छान असे फ्राय झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊयात। आपले गुलाबजामुन इथे तयार आहेत, ते आपण पाकामध्ये सोडूयात। या गुलाबजामुनना आपण 2 ते 3 तास पाकामध्ये छान असं मुरू द्यायचं। त्यानंतर आपले गुलाबजामुन खाण्यासाठी तयार आहेत। रेसिपी आवडल्यास वेलकम फूडीला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।